चवथ तोंडार पावली आनी गोंयच्यो बाजारपेठो चवथीच्या सामानान सजल्यो. वचत थंय फोग घरां सोबोवपाच्यो वस्तू मकरांनी बाजारांची सोबा वाडयल्या. RDX गोवा खातीर म्हापशेच्यान सुशील शुक्ला. जवळजवळ मी एक 8-10 वर्ष हे काम करतो. थर्माकोल, POP, आईस कार्विंग, फ्रेश फ्लावर, डेकोरेशनची सगळी काम. आता हे पहिलंच वर्ष आहे आम्ही हे मकरचं हे चालू आहे. लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे, लोक घेतात. परंतु आता गणपती जरा मार्केटमध्ये कसं आहे शांत आहे. लोकांचा जरा म्हणजे कसं आहे अजून बाजारामध्ये तेवढं हे नाही. लोक विचारतात ज्यांना पाहिजे ते घेऊन जातात. व्हरायटी भरपूर आहे. व्हरायटी जवळजवळ 60 व्हरायटी आहे. कलर वेगवेगळे आहे, डिझाईन वेगळे आहे. तुम्हाला म्हणजे आम्ही कसं होलसेल आणि रिटेल दोन्ही एक करतो. आता आम्हाला जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही याच्यामध्ये गाडीमध्ये स्टॉल घातला आहे. जागा अवेलेबल झाल्यावर मोठा स्टॉल घातला. खूप वर्सां जाली. म्हणजे हो आमच्या वडिलांचो धंदो तो आम्ही चालू दवरला. सो नवे आयटम म्हणजे खूब आमकां रिस्पॉन्स आसा. आमचे जे ओल्ड कस्टमर आसा सगळे फिक्स कस्टमर आसा. आणि डेकोरेशन आमी नवीन नवीन आयटम हाडलेले आहा, हार हाडलेले आहा. आणि मार्केट आतां आमी चालू जाल्ले आतां आमकां एक 4-5 दिसां आनीक रिस्पॉन्स गावतलो. सद्या रिस्पॉन्स बरो आसा. नवे आयटम येयल्ले आहा खुबशे, फोगाचे येयल्ले आसा आणि डेकोरेशन येयल्ले आसा. आणि कांय नवीन कंपनी येयल्ली आहा, स्टँडर्ड कंपनी. त्या म्हणून आमकां जे कस्टमर जे आसा ते आमचे आणि आमचो रेटूय आमचो होलसेल रेट आसा. मार्केटा परस आमचे 20-30 रुपीज कमी आसता. आणि आमी माल जायना आमी रिटर्न घेता परत. जर जायना भायर जाल्यार आमी रिटर्न घेता. आणि आमचेर सगळो फ्रेश स्टॉक, आमी ओल्ड स्टॉक दवरिना.